लास्ट टाइम आपण काय बघितलं होतं? लास्ट टाइमचं पुन्हा एकदा जस्ट एक रिव्हिजन घेऊया. सपोज मॅग्नेटिक फील्ड इज फ्रॉम लेफ्ट टू द राईट. मॅग्नेटिक फील्ड या डायरेक्शन आहे, फ्रॉम लेफ्ट टू द राईट, अँड इट इज अ युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. आणि या मॅग्नेटिक फील्डमध्ये एक चार्ज पार्टिकल जो आहे ऍट अन अँगल थीटा एंटर करतोय. ओके, सो वेलॉसिटी इज फी बार, मॅग्नेटिक फील्ड इज बी बार. वेलॉसिटी जी आहे ती मॅग्नेटिक फील्डला परपेंडिक्युलर नाहीये, तर मॅग्नेटिक फील्डला काय आहे, थीटा अँगल मध्ये आहे. आता याच्यामुळे काय होणार, वेलॉसिटीचे दोन कंपोनेंट येणार आहेत. एक म्हणजे फी कॉस थीटा अँड सेकंड कंपोनंट इज फी साईन थीटा. आता फी साईन थीटा हा जो कंपोनंट आहे तो मॅग्नेटिक फील्डला परपेंडिक्युलर आहे. आता मॅग्नेटिक फील्ड मध्ये पार्टिकल एंटर केल्या केल्या व्ही साइन थीटा मुळे काय करणार आहे, तो सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे. ओके, व्ही साइन थीटा मुळे त्याची सर्क्युलर मोशन होणार आहे. अँड टाइम पिरियड ऑफ दिस सर्क्युलर मोशन इज, टाइम पिरियडचा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे, 2πm/3b. सो एक रिव्होल्यूशन कंप्लीट करायला एवढा वेळ लागणार आहे, 2πm/3b. फिर एम इज द मास ऑफ द चार्ज पार्टिकल, क्यू इज चार्ज अँड बी इज द मॅग्नेटिक फील्ड. ओके, आता फी साइन थीटा मुळे तो सर्कल मध्ये फिरणार आहे आणि सर्क्युलर मोशन कशी असणार आहे, हॅव्हिंग ऍक्सिस अलॉंग द मॅग्नेटिक फील्ड. म्हणजे त्याचा ऍक्सिस जो आहे तो कसा असणार आहे, अलॉंग द मॅग्नेटिक फील्ड असणार आहे. ओके, आता सर्क्युलर मोशन होत असताना फी कॉस थीटा मुळे काय होणार आहे, तो पुढे देखील सरकणार आहे आणि सर्क्युलर मोशन करत पुढे सरकल्यामुळे पाथ जो आहे तो काय होणार आहे, पाथ विल बी हेलिकल. इट इज लाइक दिस, इट मूव्स अलॉन्ग द हेलिकल पाथ. आता हेलिक्स म्हटलं की एक महत्वाची टर्म असते आणि ती म्हणजे काय असणार आहे, पिच. ओके, पिच म्हणजे काय, इट इज द डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय दॅट हेलिक्स इन वन रिव्होल्यूशन. वन रिव्होल्यूशन मध्ये किती डिस्टन्स तो पुढे जाणार आहे. आता पिच इज इक्वल टू, पिच म्हणजे डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इन वन रिव्होल्यूशन. बरोबर आहे ना, डिस्टन्स इन वन रिव्होल्यूशन. डिस्टन्स म्हणजे काय असणार आहे, स्पीड इन टू टाइम. आता इथं स्पीड किती घेणार आहे, दॅट इज फी कॉस थीटा, आणि टाइम किती घेणार आहे, 2πm/3b. सो दिस इज द पिच. पिच हा जो पार्ट आहे तो कुठल्याही स्क्रू से रिलेटेड आहे, लक्षात घ्या. एखादा स्क्रू एक रिव्होल्यूशन पूर्ण केला तर कितीनं आतमध्ये सरकणार, कितीनं आत सरकणार किंवा कितीनं बाहेर येणार, त्याला आपण पिच असं म्हणतो, लक्षात घ्या. ओके, सो दिस इज टाइम पिरियड अँड दिस इज द पिच. आणि नेहमीप्रमाणे रेडियस ऑफ दिस हेलिक्स किती असणार आहे, रेडियस. रेडियसचा फॉर्म्युला आठवत असेल, एम फी बाय क्यू बी असतो. फक्त फी ऐवजी काय घ्यावं लागलं आपल्याला, इथं फी साईन थीटा घ्यावं लागणार आहे, एम फी साईन थीटा बाय क्यू बी. आता याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि ती म्हणजे काय, जर मॅग्नेटिक फील्ड कॉन्स्टंट नसेल आणि पुढे जाईल तसं वाढत जात असेल. ओके, इफ बी इज इन्क्रीजिंग इन फॉरवर्ड डायरेक्शन, तर काय होईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल मॅग्नेटिक फील्ड लेफ्ट टू राईट आहे आणि लेफ्टला मॅग्नेटिक फील्ड काय आहे, थोडंसं वीक आहे, आणि पुढे जाईल तसं मॅग्नेटिक फील्ड काय होत आहे, थोडंसं स्ट्रॉंग होत आहे, स्ट्रॉंगर अँड स्ट्रॉंगर. म्हणजे कंटिन्युअसली मॅग्नेटिक फील्ड वाढायला लागले, तर या केस मध्ये काय होणार आहे, रेडियस ऑफ द हेलिक्स जी आहे बी वाढत जाईल तसं रेडियस ऑफ हेलिक्स कमी कमी होत जाणार. सो एक कॉन्वर्जिंग हेलिक्स क्रिएट होईल, म्हणजे या पद्धतीनं. लक्षात घ्या, म्हणजे हेलिक्सची रेडियस जी आहे ती काय होणार आहे, कमी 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 होत जाणार. ठीक आहे, अँड इफ बी इज डिक्रीजिंग इन फॉरवर्ड डायरेक्शन,
इफ बी इज डिक्रीजिंग इन फॉरवर्ड डायरेक्शन तर त्या केस मध्ये काय होणार आहे, हेलिक्स पुढे जाईल तसं आता बी डिक्रीज होईल तसं रेडियस वाढणार, म्हणजे सुरुवातीला हेलिक्स एवढा असेल तर नंतर त्याची रेडियस काय होणार आहे या पद्धतीने वाढ जाणार आहे, डायव्हर्जिंग हेलिक्स तयार होणार आहे. ओके, या पद्धतीने होणार आहे. त्याचबरोबर पद्धतीनं आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय येणार लक्षात घ्या, सपोज दिस इज मॅग्नेटिक फील्ड विच इज इन इनवर्ड डायरेक्शन, मॅग्नेटिक फील्ड विच इज इन इनवर्ड डायरेक्शन, आणि एक चार्ज पार्टिकल मॅग्नेटिक फील्ड मध्ये आपण फी वेलॉसिटी सोडला तर मॅग्नेटिक फील्ड मध्ये गेल्या गेल्या तो काय करणार आहे, सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार, इट विल परफॉर्म सर्क्युलर मोशन लाइक दिस. ऑलरेडी आपण बघितलेलं आहे सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे. आता याचं स्पीड काही कारणानं जर वाढत गेलं कंटिन्युअसली तर काय होईल, स्पीड वाढत गेलं विथ रिस्पेक्ट टू टाइम, जर स्पीड वाढत गेलं आता रेडियसचा फॉर्म्युला काय असतो, एम फी बाय क्यू बी असतो. जर फी कॉन्स्टंट असेल तर रेडियस कॉन्स्टंट राहणार आणि बरोबर सर्कल तयार होणार आहे, आणि इफ फी इन्क्रीजेस विथ रिस्पेक्ट टू टाइम म्हणजे ते आपण इलेक्ट्रिक फील्ड लावून ते करू शकतो, लक्षात घ्या. इलेक्ट्रिक फील्ड लावून जर फी ग्रॅज्युअली वाढवलं विथ रिस्पेक्ट टू टाइम तर पाथ जो आहे फी वाढेल तसं रेडियस वाढणार आहे. ओके, म्हणजे पाथ सर्क्युलर ऐवजी काय होणार आहे, या पद्धतीने होणार, रेडियस ग्रॅज्युअली वाढत जाणार आहे आणि असा आउटवर्ड स्पायरल तयार होणार आहे. ओके, सो पाथ कसा असणार आहे, आउटवर्ड स्पायरल, आणि फी डिक्रीजेस विथ टाइम जर झालं तर काय होणार आहे, फी कमी होत गेलं तर रेडियस काय होणार आहे, कमी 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 होत जाणार आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, या पद्धतीनं रेडियस कमी होत जाणार म्हणजे डिक्रीजिंग स्पायरल तयार होणार आहे, त्याला इनवर्ड स्पायरल म्हणायचं. किंवा याच ठिकाणी जर बी देखील व्हेलॉसिटी कॉन्स्टंट ठेवली आणि बी ग्रॅज्युअली वाढवला किंवा कमी केला तर देखील काय होणार आहे, स्पायरल पाथच तयार होणार आहे, लक्षात घ्या. ओके, तर या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता याच्यामध्ये एक स्पेशल केस आपल्याला बघायची आहे, ती स्पेशल केस म्हणजे काय, मोशन ऑफ चार्ज पार्टिकल, मोशन ऑफ चार्ज्ड पार्टिकल इन प्रेजेंस ऑफ बोथ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. मोशन ऑफ चार्ज द पार्टिकल इन प्रेजेंस ऑफ बोथ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. आता मॅग्नेटिक फील्ड पूर्वी प्रेझेंट होतं, आता इलेक्ट्रिक फील्ड पण प्रेझेंट असेल तर त्याची मोशन कशी होणार आहे, एकूण फोर्स किती ऍक्ट होणार आहे, तर लक्षात घ्या, लेट क्यू इज द चार्ज ऑन पार्टिकल, ई बार इज द इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड, ए बार ला काय म्हणतो आपण, इलेक्ट्रिक इंटेन्सिटी असं म्हणतो, इलेक्ट्रिक इंटेन्सिटी. बी बार म्हणजे काय असणार आहे, मॅग्नेटिक इंडक्शन ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड, अँड फी बार इज द व्हेलॉसिटी
आता इथं इलेक्ट्रिक फील्ड मुळे देखील, इलेक्ट्रिक फील्ड मुळे देखील चार्ज वर फोर्स क्रिएट होणार आहे आणि मॅग्नेटिक फील्ड मुळे देखील चार्ज वर फोर्स क्रिएट होणार आहे. ओके, तर फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड काय येणार बघा. फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड, फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड येणार आहे एफ बार इज इक्वल टू ए बार इंटू क्यू. हा इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये तुम्हाला फॉर्म्युला बघायला मिळेल. ओके, एफ बार इज इक्वल टू ई बार इंटू क्यू असणार. अँड फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड हा येणार आहे एफ बार इज इक्वल टू क्यू इंटू फी बार क्रॉस बी बार. ओके, सो दिस इज द इलेक्ट्रिक फोर्स अँड दिस इज द मॅग्नेटिक फोर्स. सो टोटल फोर्स, टोटल फोर्स ऑन चार्ज पार्टिकल, ओके, एफ इज इक्वल टू इलेक्ट्रिक फोर्स प्लस काय असणार आहे, मॅग्नेटिक फोर्स असणार आहे. सो टोटल फोर्स इज इक्वल टू इलेक्ट्रिक फोर्स इज ई बार इंटू क्यू प्लस मॅग्नेटिक फोर्स काय येणार आहे, क्यू इंटू फी बार क्रॉस बी बार येणार आहे. हा जो टोटल फोर्स आहे याला एक नाव दिलेलं आहे, लक्षात घ्या, एका सायंटिस्टचं नाव दिलेलं आहे. हा जो टोटल फोर्स आहे याला एका सायंटिस्टचं नाव दिलेलं आहे. ओके, आणि हा फोर्स कुठ, या फोर्सला काय म्हटलं जातं, लॉरेन्स फोर्स असं म्हटलं जातं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, लॉरेन्स फोर्स म्हणजे एखादा चार्ज पार्टिकल एकाच वेळी इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्ड मधून पास जर होत असेल तर तिथे इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक दोन्ही फोर्स ऍक्ट होणार. ओके, आणि हा टोटल फोर्स जो आहे, इलेक्ट्रिक फोर्स प्लस मॅग्नेटिक फोर्सचा जो रिझल्टंट फोर्स असणार आहे, त्या फोर्सला काय म्हटलं जातं, लॉरेन्स फोर्स असं म्हटलं जातं. ओके, लॉरेन्स फोर्स, लॉरेन्स फोर्स, ठीक आहे. आता लॉरेन्स फोर्स मधली एक स्पेशल केस आपण बघूया. सपोज इलेक्ट्रिक फील्ड इज इन डाउनवर्ड डायरेक्शन, सो दिस इज डायरेक्शन ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड. ओके, अँड मॅग्नेटिक फील्ड इज इन इनवर्ड डायरेक्शन, म्हणजे इथं इलेक्ट्रिक फील्ड पण आहे आणि मॅग्नेटिक फील्ड पण आहे. दिस इज बी बार. इलेक्ट्रिक फील्ड इज इन डाउनवर्ड डायरेक्शन अँड मॅग्नेटिक फील्ड इज इन इनवर्ड डायरेक्शन. सो दिस इज द रिजन हिअर दिस इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड एक्झिस्ट. Now suppose a charge particle moves from left to right and enters in this magnetic field. So this is the charged particle that is Q which is moving with velocity phi bar enters the electric and magnetic field. म्हणजे इथं काय झालंय बघा, phi bar, E bar and B bar are mutually perpendicular to each other. Mutually perpendicular. To each other. लक्षात घ्या, म्हणजे तीन ऍक्सिस जर आपण घेतले तर सपोज दिस इज एक्स ऍक्सिस, अलॉंग एक्स ऍक्सिस का आहे व्ही बार आहे. ओके, त्याच्यानंतर
इलेक्ट्रिक फील्ड जे आहे ते नेगेटिव वाय डायरेक्शन आहे आणि मॅग्नेटिक फील्ड जे आहे ते नेगेटिव झेड डायरेक्शन आहे. म्हणजे तीन परपेंडिक्युलर डायरेक्शन आहे, या तीन मोशन्स आहेत, लक्षात घ्या. आता क्यू हा चार्ज इलेक्ट्रिक फील्ड मध्ये एंटर केल्या इलेक्ट्रिक फील्ड काय करणार आहे, त्याला त्याच्यावर फोर्स एक्झर्ट करणार आहे आणि इट विल ट्राय टू डिफ्लेक्ट इन डाऊनवर्ड डायरेक्शन या पद्धतीने. दिस इज ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड, दॅट इज ड्यू टू फोर्स क्यू ई. क्यू ई या फोर्समुळे तो चार्ज पार्टिकल काय होणार आहे, कारण लक्षात घ्या क्यू हा चार्ज पार्टिकल ई या इलेक्ट्रिक फील्ड मध्ये आला तर त्याच्यावर फोर्स किती क्रिएट होतो, क्यू ई फोर्स क्रिएट होतो. आणि तो क्यू ई फोर्स जो आहे तो कुठल्या डायरेक्शन असणार आहे, डाऊनवर्ड डायरेक्शन असणार आहे. त्याचबरोबर क्यू हा चार्ज पार्टिकल मॅग्नेटिक फील्ड मध्ये एंटर केल्यानंतर त्याच्यावर मॅग्नेटिक फोर्स देखील क्रिएट होणार आहे आणि त्या मॅग्नेटिक फोर्सची डायरेक्शन काढली तर त्याच्यामुळे काय होणार आहे, इट ट्राईज टू मूव्ह इन द अपवर्ड डायरेक्शन क्यू व्ही बी मुळे. लक्षात घ्या, म्हणजे फक्त इलेक्ट्रिक फील्ड असेल आणि चार्ज पार्टिकल इलेक्ट्रिक फील्ड मध्ये एंटर केला तर इलेक्ट्रिक फील्ड मुळे तो खाली जाणार आहे, फक्त इनवर्ड मॅग्नेटिक फील्ड असेल तर त्याच्यामुळे काय होणार आहे, तो वर जाणार आहे. ठीक आहे, आता दोन्ही फोर्सेस असतील आणि आपण काय केलं, जर इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड अशा प्रकारे ऍडजस्ट केलं, इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड अशा प्रकारे ऍडजस्ट केलं की जेणेकरून क्यू ई इज इक्वल टू क्यू व्ही बी होईल. ओके, तर त्या केसमध्ये काय होणार, व्हेन इलेक्ट्रिक फोर्स इज इक्वल टू मॅग्नेटिक फोर्स जर झाला या केसमध्ये, म्हणजेच क्यू ई इज इक्वल टू क्यू व्ही बी झालं, तर तो जो पार्टिकल आहे तो स्ट्रेट ट्रॅव्हल करणार विदाउट एनी डेव्हिएशन. ओके, क्यू ई जास्त झालं तर काय होणार आहे, पार्टिकल खाली टर्न होणार. क्यू व्ही बी जास्त झालं तर काय होणार, पार्टिकल वर टर्न होणार आहे. आणि क्यू ई इज इक्वल टू क्यू व्ही बी जर झालं तर पार्टिकल जो आहे तो अनडिफ्लेक्टेड जाणार, म्हणजे पुढे जाणार आहे सरळ. इथं क्यू क्यू गेट कॅन्सल अँड देअर फॉर फी इज इक्वल टू काय होणार आहे, ई बाय बी येणार आहे. फी इज इक्वल टू ई बाय बी. आणि ही जी व्हेलॉसिटी आहे या व्हेलॉसिटीला काय म्हटलं जातं, व्हेलॉसिटी सिलेक्टर असं म्हटलं जातं. व्हेलॉसिटी सिलेक्टर, किंवा ही जी अरेंजमेंट आहे त्याला काय म्हणायचं, व्हेलॉसिटी सिलेक्टर असं म्हणायचं. आता याला व्हेलॉसिटी सिलेक्टर असं का म्हणायचं लक्षात घ्या, तर काही फिजिक्सच्या काही एक्सपेरिमेंट मध्ये पर्टिक्युलर व्हेलॉसिटीचा चार्ज पार्टिकल आपल्याला लागतो आणि पर्टिक्युलर व्हेलॉसिटीचा चार्ज पार्टिकल मिळवण्यासाठी आपल्याला ही अरेंजमेंट वापरता येते. काय सांगतोय लक्षात घे, पर्टिक्युलर व्हेलॉसिटीचा चार्ज पार्टिकल मिळवण्यासाठी ही अरेंजमेंट आपण वापरू शकतो. ओके, कसं काय वापरू शकतो, तर सपोज सपोज फ्रॉम लेफ्ट टू द राईट काय केले, वेगवेगळ्या व्हेलॉसिटीचे पार्टिकल आपण पाठवले, व्ही वन व्ही टू आणि व्ही थ्री, आणि ई आणि बी अशा प्रकारे ऍडजस्ट केलेत की ई बाय बी सपोज काय येत असेल, व्ही टू येत असेल. मी काय सांगतो लक्षात येते का, हे बघा पार्टिकल वेगवेगळ्या व्हेलॉसिटीचे चार्ज पार्टिकल आपण लेफ्ट पासून पाठवलेले आहेत, व्ही वन व्ही टू व्ही थ्री चे. याच्यामध्ये व्ही वन इज लेस दॅन व्ही टू इज लेस दॅन व्ही थ्री सपोज, आणि ई आणि बी अशा प्रकारे ऍडजस्ट केलेले आहेत की जेणेकरून ई बाय बी रेशो हा व्ही टू येत असेल. ई बाय बी रेशो काय होतोय, व्ही टू येत असेल, तर त्याचा मिनिंग काय होणार आहे, व्ही टू या पार्टिकललाच फक्त काय होणार आहे, व्ही टू या पार्टिकललाच फक्त इलेक्ट्रिक फोर्स आणि मॅग्नेटिक फोर्स दोन्ही सेम होणार आणि तो अनडिफ्लेक्टेड पुढे येणार आहे. व्ही वन ला काय असणार आहे, व्हेलॉसिटी कमी, आणि व्हेलॉसिटी कमी म्हणजे क्यू व्ही बी फोर्स कमी होणार आहे, क्यू ई तर तेवढाच असणार आहे, कारण क्यू इलेक्ट्रिक फोर्स क्यू ई जो आहे तो व्हेलॉसिटीवर डिपेंड नाहीये. आणि त्याच्यामुळं व्ही वन हा जो चार्ज पार्टिकल आहे, व्हेलॉसिटी कमी असल्यामुळे मॅग्नेटिक फोर्स कमी असणार, मॅग्नेटिक फोर्स कमी असल्यामुळे इलेक्ट्रिक फोर्स जास्त होणार आहे आणि तो पार्टिकल खाली जाणार आहे. आणि व्ही थ्री ही व्हेलॉसिटी व्ही टू पेक्षा जास्त आहे आणि त्याच्यामुळे तो पार्टिकल काय होणार आहे, असा वर जाणार आहे. म्हणजे व्ही वन व्ही टू व्ही थ्री एकाच पाथ न जरी तीन पार्टिकल आले तर त्याच्यामधला व्ही टू फक्त ऍज इट इज पुढे येणार आणि त्याच्यामधले व्ही वन आणि व्ही थ्री मात्र काय होणार आहेत, व्ही टू पासून सेपरेट होणार. मी काय सांगतोय लक्षात येते का, म्हणजे अशा प्रकारे एक इलेक्ट्रॉन बीम असेल, इलेक्ट्रॉन बीम की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हेलॉसिटीचे इलेक्ट्रॉन आहेत,
ओके इफ दिस इज अ इलेक्ट्रॉन बीम असेल आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हेलॉसिटीचे इलेक्ट्रॉन पार्टिकल्स असतील ठीक आहे आणि हे आपण काय केले या क्रॉस्ड इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्ड मधून पास केले क्रॉस्ड इलेक्ट्रिक मॅग्नेटिक फील्ड म्हणजे काय मॅग्नेटिक फील्ड इज इनवर्ड इलेक्ट्रिक फील्ड इज डाउनवर्ड या इलेक्ट्रिक मॅग्नेटिक फील्ड मधून पास केले आता ई बाय बी नुसार काहीतरी व्हेलॉसिटी येणार आहे ई बाय बी काहीतरी बी असणार त्याच्यानुसार काहीतरी व्हेलॉसिटी येणार आहे तर या व्हेलॉसिटीचे पार्टिकल फक्त काय होतात स्ट्रेट ट्रॅव्हल करतात आणि बाकीच्या व्हेलॉसिटीचे पार्टिकल एकतर वर तरी ट्रॅव्हल करणार किंवा खाली तरी ट्रॅव्हल करणार आणि अशा प्रकारे बाकीचे सगळ्या व्हेलॉसिटीज काय होतात सेपरेट होतात व्ही पासून आणि अशा प्रकारे पर्टिक्युलर व्हेलॉसिटीचा फक्त इलेक्ट्रॉन पार्टिकल जो आहे तो आपल्याला पुढे इथं काय करता येतो मिळवता येतो म्हणून याला या अरेंजमेंटला काय म्हटलं जातं व्हेलॉसिटी सिलेक्टर असं म्हटलं जातं व्हेलॉसिटी सिलेक्टर ठीक आहे ही जी कन्सेप्ट सांगितली याच्यामध्ये काय डाऊट असला तर विचारा